माझं नाव सार्थक भोर आणि म्हणजे तुमच्या क्लास बद्दल मला कॉलेजमधनच कळलं. तुमची टीचिंग खूप आवडायची मला. खूप चांगलं शिकवता तुम्ही आणि म्हणजे प्रत्येक कळायचं तुमचं. म्हणजे जे पण शिकवायचं ते सगळं कळून जायचं. म्हणून मग ठरवलं की तुमचाच क्लास लावायचा. आणि मग एक्झाम साठी म्हणजे फर्स्ट फर्स्ट सेमिस्टरला नव्हता लावला, तर ती थोडी टफ गेली. पण सेकंड सेमिस्टरला म्हणजे लगेच फरक पडला, म्हणजे कळायला लागलं सगळं. अजून काय बेनिफिट जाणवलं तुम्हाला की हे जॉईन केलं त्याच्यानंतर हा मेजर प्रॉब्लेम जो येत होता तो सॉर्ट आउट झाला? डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन म्हणजे खूप हार्ड होतं, वाटलं नव्हतं इतकं इझी जाईल. पण तुम्ही इतकं छान पद्धतीने शिकवलं की ते कळून गेलं लगेच. म्हणजे 80 to 90% स्टुडंटचा हाच एक्सपिरियन्स आहे की त्यांना डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन अजिबात जमत. म्हणजे माझे फ्रेंड्स पण आहे 11th-12th चे, त्यांना पण म्हणजे ते पण मला बोलता इतकं इझी कसं काय जातं तुला, म्हणजे त्यांना पण एकदम हार्ड जातं. हो हो. ओके. सो तुझा पेपरचा एक्सपिरियन्स काय होता? कालचा पेपर किती पर्यंत लिहिलाय आणि कसा एक्सपिरियन्स होता? म्हणजे 5th क्वेश्चन त्याच्यात 3 किंवा 4 मार्क्स भेटतील लिहिले. बाकीचे सगळे क्वेश्चन लिहिले मॅम. सगळे क्वेश्चन लिहिले. मग 50 क्रॉस करशील? हो, 50-55. 50-55 क्रॉस करशील. व्हेरी गुड. म्हणजे गॅरंटेड पास आहे. हो, ठीक आहे. तुझं M1 तुमच्या क्लिअर. क्लासमुळेच मॅम. थँक्यू. अशी कोणती गोष्ट आहे की जी तुला इथून शिकायला मिळाली आणि जी तू लाईफ टाइम अप्लाय करशील? मॅम, टाइम मॅनेजमेंट तुमचं डिटर्मिनेशन, म्हणजे खूप चांगलं डिटर्मिनेशन होतं तुमचं क्लासकडे कॉलेजकडे एकदम. म्हणजे स्किल, म्हणजे ते सगळ्यांमध्ये नाही राहत ती स्किल, ती तुमच्यात होती मॅम. मजा येते मला पण शिकवायला आणि तुम्हाला पण कन्वर्ट, म्हणजे तो एक माइंडसेट की ऑनलाईन मध्ये पण होतं, असं नाही की ऑफलाईनच झालं पाहिजे, लिहूनच दिलं पाहिजे, अशातला काही प्रकार नसतो. सो तुझं काय मत असेल ऑनलाईनच्या बाबतीत? तू काय सांगशील? जर एखादा अननोन व्यक्ती आहे त्याला काय सांगशील? म्हणजे मॅम मला पण वाटलं नव्हतं इतकं म्हणजे असं कळून जाईल इतकं ऑनलाईन मध्ये. मला वाटायचं म्हणजे कळेल, बऱ्यापैकी कळेल, आणि एकदम म्हणजे नीट कळून गेलं मॅम सगळं सिस्टमॅटिक मध्ये, एकदम बेसिक्स टू सगळे क्वेश्चन्स. राईट. ओके. तर फॅमिलीचा एक्सपिरियन्स काय होता ऑनलाईनच्या बाबतीत? म्हणजे त्यांनी अलाउ केलं का? त्यांचं काय मत होतं? नाही, ते म्हटले की म्हणजे त्यांना नव्हतं वाटत की इतकं चांगलं शिकवतील, पण ते म्हटले बघ तुझ्या पद्धतीने, तुला जर कळत असेल तर लाव, नाही तर नको लाव. मग मी लेक्चर अटेंड केले, मला सगळं कळायला लागलं मॅम, एकदम भारी. मग त्यांना पण जरा काय म्हणतो ट्रस्ट निर्माण झाला? हो, युनिट 2च्या मार्क्समुळे मग त्यांना पण म्हणजे कळून गेलं ना की राईट. कळतंय ऑनलाईन.